नंबर माल लिहिलेलो आणि ह्यो 1 नंबर माल मी आता हे 2 पुरले घेत आहे। हे बघा अस्सल भरलेले रत्नागिरीचा गावठी माल। ह्यो 1,500चा एक हा आणि ह्यो 1,500चा, टोटल 3,000चे हे 2 हे एक्सपोर्ट क्वालिटी आहे। हा बाहेर जाता आणि मोठमोठ्या 5 स्टार हॉटेल का वगैरे जाता। आई शपथ ह्यो बघ कसलो हातो डेंगो, हे तर लय मोठे डेंगे आहेत। आवाज काय खळखळीत आवाज येता, टोपात खळखळ नाही वाटत, वेगवेगळे करतो। पेंदो हा मस्तपैकी भरलेलो आणि ह्यो डेंग 1 नंबर। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी नवरात्रीचे 9 दिवस आम्ही नॉनव्हेज खालो नाही आणि काल दसरो झालो, गोडधोड खालो, श्रीखंड खालो आणि आज रविवार तर रविवारी भावीजी खाव्यात खेकडे आणि ते मोठे खेकडे हव्यात आणि ते मोठे खेकडे हाणूसाठी मी जाते भांडुपका। माझा मित्र भांडुपकार होता मालवणचो, तर थंय खडी मशीन का मोठे खेकडेवाले असतात, तर त्या खेकडेवाल्याकडे जातोय। ऍड्रेस त्याचो आणि नंबर स्क्रीनवर देतोय, तुमका हवे तर तुम्ही पण जावा किंवा मागवा। त्याच्या अगोदर दीपाली आपल्या प्रोडक्ट बद्दल माहिती सांगणार आहे, ती ऐकूया आणि नंतर मी जाते। चला। मैत्रिणीचा फोन येलो होतो, तुझी स्किन आता खूप चांगली दिसता असा, तर तू खयचे प्रोडक्ट वापरतात, तर ते का पण आणि तुमका पण सांगता मी 6-7 महिने झाले क्युअर स्किनचे प्रोडक्ट वापरतोय। आणि तुम्ही जर माझे पहिले व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे जे जुने व्ह्युअर्स होते त्यांना माहिती आहे माझ्या गालावर खूप डाग बिग होते पिंपल्सचे आणि आता माझ्या चेहऱ्यात खूप फरक झाला होता। त्याच्या कारण हा क्युअर स्किनमुळेच मला सगळं फरक पडलो। आणि हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट खरंच लय भारी आहे। तर ह्या किटची प्राइस आहे 1500 रुपये आणि 3 महिनेच या किट येतात, 3 म्हणजे महिन्याला 500 रुपयेच पडतात। आणि जर तुम्ही आमचं कुपन कोड वापरला फॅमिली 100 तर तुमका ह्या 900 रुपयातच पडा। बरं, ह्याचे डिलिव्हरी चार्जेस कायच नाही, ह्याचे फास्ट आणि फ्री डिलिव्हरी हा। आणि ह्या किट इल्यानंतर तुमका ते विसरून जातात असं कायच नाही, ते तुमका दर 15 दिवसांनी फॉलोअप असतो त्यांचं आणि महिन्यातून एकदा स्किनचा चेकअप असता, म्हणजे तुमच्या स्किन मध्ये काय ग्रोथ असा किंवा काय ह्याचं काय इफेक्ट पडलो की नाही ह्याचं ते तुमच्या स्किनचे फोटो मागणार आणि चेक करून घेणार। तर ह्या किट मागवायचा त्यांचा ऍप आहे क्युअर स्किनचा ऍप, तर तुम्ही प्ले स्टोर वरून डाउनलोड करू शकता, नाहीतर आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्याची लिंक देऊ आणि कमेंट बॉक्स मध्ये लिंक पिन करू, तिकडे तुम्ही डाउनलोड करू शकता। ह्या ऍप डाउनलोड केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर विचारतील, त्याच्यानंतर तुमचा एक OTP येईल आणि तुमचा ऍप चालू होत, म्हणजे बाकीच्या ऍप मध्ये जसं होता ना तसंच नॉर्मली ह्या। आणि ऍप चालू झाल्यानंतर तुमका नाव विचारतील, तुमचं वय विचारतील आणि तुमच्या स्किन का जो काय प्रॉब्लेम असा तुमका ते प्रश्न विचारतील। मग तुमका जे काय स्किनचा प्रॉब्लेम असतात त्यानुसार तुम्ही उत्तरं द्यायची आणि तुमच्या स्किनचे ते फोटो पण मागवतील, 2-3 फोटो मागवतील आणि तुमचा जो काय प्रॉब्लेम असतात आणि तुमची स्किनचे फोटो ह्याच्यावर तुमचा किट कस्टमाइज होत। बरं, आणि त्या माका किट इला त्याच तुमका तसं नाही, असं प्रत्येकाचा किट वेगवेगळा असता, तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेम नुसार त्या किट कस्टमाइज होऊन येतात। आता मी तुम्हाला दाखवते माका काय काय इला। आता माझ्या किट मध्ये एक फेस वॉश हा, सनस्क्रीन हा, ह्या त्यांचा मॉइश्चरायझर आणि ही माका पिंपल साठी क्रीम इलेली हा, जी रात्रीची लावची असते, त्याच्यामुळे माझे पिंपल्स कमी झाले, कारण माका खूप पिंपल्स होते ना। तर तुम्ही बाहेर स्किनच्या डॉक्टरकडे गेला तर तुमच्याकडे 500 रुपये कन्सल्टेशन फी घेणार, ह्यांच्या ऍप मध्ये कन्सल्टेशन एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुमच्याकडे काय चार्जेस घेत नाही सर। त्याच्यामुळे क्युअर स्किनचे प्रोडक्ट मागवा आणि वापरून पण बघा। चला बाय, तुम्ही पण जावा आता कुठले हाणू। चलो भांडूप। डोंबिवली स्टेशन वरून मी ट्रेन पकडलंय आणि आता डायरेक्ट भांडुपका जाते, स्लो ट्रेन हा। भांडुप स्टेशन का येऊन पोचलोय, तर हिसून आता रिक्षा पकडून मी खडी मशीन का जाते। मशीन का येऊन पोचलोय आणि माझा मित्र विठ्ठल पडवळ थय असा, हे खया खेकड्यावालो खया हा, चल चल। तर आता खेकड्यावाल्याकडे जातो, माझा मित्र आता घेऊन जाता। हे तुझं खायचो करलेच हो ना, हा विठ्ठल पडवळ करली। लय मोठे लय मोठे, हे बघा हे कसे आहेत, हे तुम्हाला 850 रुपये किलोला 3 बस, 850 रुपये।
आणि हे किलोला 4 बसतील. किलोला 4 बसतील. हे 800 रुपये किलो. 800 रुपये किलो. आणि हे 850. पकडू ना. हा पकडा. हे 3 बसतील. किलोला 3 किलो. फडफडत आहे. किलोला 3च बसणार ना. हे बघा किलो का 3च बसणार. एवढे मोठे आहेत हे बघा. म्हणजे अर्धा किलोचा हा साधारण. आणि कसे आहेत हे? 850 रुपये. 850 रुपये किलो. आणि अक्षरशः फडफडतात. आणि हे सर्व खायचे आहेत. हे आपले रत्नागिरीचे. रत्नागिरीचा हे रत्नागिरीचे गावचो माल आहे हो. असल गावठी माल. आणि हे पण नका लावता. आणि कसले हत्ते बा दणकट. हे मादी आहेत ना. हा याच्यामध्ये पण मादी आहे. ह्याच्यात मादी आहे. हे मादी आहे. हे पण हे कसे किलो? हे 600 रुपये. हे 600 रुपये किलो. हे छोटे आहेत. हा हे 600 रुपये. आणि हे पण सेम आहे. 700 रुपये किलो आहे. हे पण 600 रुपये किलो आहे. नर आहे. हे बघा याच्यात नर आहे. नर मादी दोन्ही आहेत ना. हा आणि ह्यापेक्षा पण मोठे खेकडे अजून येऊचे आहेत. आणि आता वाजल्या 8:30. 9 वाजेपर्यंत 9 वाजेपर्यंत यापेक्षा पण मोठे खेकडे. ते कसे किलो? ते तुम्हाला 2000 रुपये किलो. 2000 रुपये किलो. बापरे. 28 एक्सपोर्ट क्वालिटी. एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे आहे ना इंडिया खायच नाही. बाहेर एक्सपोर्ट बाहेर जास्त आणि विशेष म्हणजे हे गावचे सर्व खेकडे आहेत हे बघा. त्यामुळे अस्सलच फेकटा बघा असले आहेत ते. डेंगे लय मोठे आहेत त्यांचे. बापरे. हे बघा डेंगे लय मोठे आहेत त्यांचे. हे बघा डेंगे काहीतरीच मोठे आहेत. बापरे. आणि गर्दी तर लयच. हा मगाचपासून एवढे लोक येऊन गेले खेकडे घेऊन. आज सर्व खेकड्यावर बेत आहे वाटतं. होय ना. अरे हे कसले मोठे बांधलेले. हे काय आहे? आपण बुक करतो. काय पोर्टलची ऑर्डर आहे. ऑर्डर ऑनलाईन. आई शपथ. हे बघ कसले आहे. पॅक करून ठेवले. हे कुर्लेच आहेत ना पॅक केलेले. पण मरत नाही याच्यात. नाही आपण होल पाडले छोटे छोटे. ओके. म्हणजे ह्याच्यातून मोठ्या पिशवीत भरून सरफरे खेकडेवाले पार्सल करतात. ह्या बघा डोंबिवलीसून पण मागवू शकता. पूर्ण मुंबईसून. बाप रे जबरदस्त. मग आम्ही आता नेक्स्ट टाइम डोंबिवलीवरून मागवतो. हा येऊची गरज नाही आमका. ह्या अगोदर सांगला असतं तर माका येऊक नको हवा होता. एक दिवस आधी फक्त आम्हाला सांगा. एक दिवस अगोदर सांगायचं. ओके ओके सर. हे बघ असे पॅक केलेले आहेत अगदी. आणि लिहिलेलं किती केजी आहे ते. हे 2.5 किलोची या पिशवी. हे बघा. ही खाय जाणार आदित्य कुमार कामोट्या का. मीरा रोड. ही मीरा रोड का. ही आहे गोरेगाव. हो बघ गोरेगाव. बापरे खैसून ऑर्डर येतात. मीरा रोडचा. हे बघा कोण हा. विजय मिस्टर विजय सालीम. विजय सालीम. हो भांडू. हो भांडूपचो आयचोचा. नेक्स्ट टाइम आमका पण ऑनलाईन पाठवून द्या. त्याचे चार्जेस किती असतात? पोर्टल किलोमीटर. ओके ओके चालेल चालेल. आता 1 नंबर माल लिहिलेलो. आणि ह्यो 1 नंबर माल. मी आता हे 2 कुर्ले घेत आहे. हे बघा अस्सलच भरलेले. रत्नागिरीचं गावठी माल अस्सल भरलेले आहेत. एकदम जड आहेत. म्हणजे मला वाटतं 700 ग्रॅमचं एक खेकडो. जबरदस्त खेकडे. तर आता फायनली मी हे 2 खेकडे घेतलंय. बघूया बरोबर आहेत ना बरोबर खेकडे. हे बघा. तर हे 2 मी खेकडे घेतलंय. एक खेकडो किती किलोचा तुमका सांगतो. 700 ग्रामचा एक आहे. 700 ग्रॅमचा एक हा. आणि तो ठेवा बघूया. आणि ह्यो पण 700 ग्रॅमचा. म्हणजे 794 म्हणजे 700 ग्रॅमचे आहेत हे दोन्ही. म्हणजे 1400 म्हणजे 1.5 किलोचे 2 आहेत. हे मी तुम्हाला हा हा हे पॅकिंग करून द्या. डोंबिवलीत जाऊचे आहेत. तर हे फायनली मोठे फेकटा आता 2 मी घेतलेले आहे. हे बघा. तर आता हे सर्वात भले मोठे 2 खेकडे मी घेतले आहे. भावी ज्या बघतील तर हडबडणार आहेत. एवढे मोठे खेकडे आहेत. त्यांचे डेंगे तोडीचीच मोठी गोष्ट आहे. तर आता हे खेकडे घेऊन मी भांडूप स्टेशन का जाते. आणि थैसून ट्रेन पकडून डोंबिवलीत जाते. चला. तर आता मी डोंबिवली स्टेशन का येऊन पोहोचलोय. आणि आता रिक्षा पकडून मी PNTत जाते आमच्या घरात. फटा पोस्टर निकला हिरो. जिया खेकडे बघितलंस ना तर घाबरशील तू. फाटल्याने वाटतं खेकड्याने ती पिशवी. नाही नाही ते होल मारून दिल्याने ते. भावी इली ना आजी एक घेऊन अजून. ते का दाखवत होता भावी.
आजी येता ना खेकडे सोलू का दाखवा ते पिशेतले काढून. तुका भय वाटता की का? हो हे आहेत ना 2000 रुपये किलो आणि हे आहेत 1.5 किलो. म्हणजे किती रुपये झाले विचार करा. 3000 रुपयाचे 2, 1500ची 1 कुर्ली आहे. आणि हे 800 रुपये किलो, हे 1 किलो. म्हणजे टोटल 3800 रुपयाचा माल आणलेलो आहे. तर पहिली ही दाखवते जम्बो मोठे काढा बाय. जम्बो क्रॅप. हे बापरे ते सुटलं हातात ना. हो बघा पडला पप्पा तर. हो भलो मोठो आहे. हो बघा खेकडो. हो बघा आजी तो पायलाय मोठे आहेत त्याच्या डेंगे. डेंगे मोठे आहेत. ह्यो आहे ना नर आहे ह्यो. हो बघा तो ह्यो एक मोठो बघ आहे पप्पा पडेल तर आणि खाली. ह्यो एक आहे. हे 2 मोठे आणलेले आहेत. हे बघा ह्यो 1500चा एक हा आणि ह्यो 1500चा. टोटल 3000चे हे 2 आहेत. हे एक्सपोर्ट क्वालिटी आहे. ही बाहेर जी आहे ना पाठवतात. हा बाहेर जाता आणि मोठमोठ्या 5 स्टार हॉटेल का वगैरे जातात. हे एक्सपोर्ट क्वालिटी आहे आणि ती मी एक्सपोर्ट केलंय आज घराक आमच्या. 3000चे आहेत हे. आणि हे जे आहेत हे हे 1 नंबर 2-3 हा एक्सपोर्ट क्वालिटी आहे. आणि हे जे आहेत ना हे 800 रुपये किलो 1 नंबर क्वालिटी आहे. ती दाखवतो. त्याच्यात मी नर आणलाय आणि मादी पण आणलाय. ते का बांधल्याने मजबूत. हा आणलंय ना म्हणून. पण हे जे आहेत ना हे लय ऍक्टिव्ह आहेत. ये बघ. ते टोपात होता टोपात होता टोपात होता ते. पप्पा तुमच्या अंगावर जातील. काढून चावती जाते. काय? ही मादी आणलंय मी. पप्पाच्या हे हात मादी दिलेले. थरथरत आहे. हो तर त्याचं ते हलत. हे मोठे नाही हलत. काय झालं काय वत्ता पिशी हो. पप्पा ओटा पिसवी. हो, भाऊजी. काय घाबरताय काय? घाबरताय ना. हे जरा ऍक्टिव्ह असते. हे 1 नंबर क्वालिटी. ही भलाई है नहीं तो हे बहुत. बघ. हे बघ हे जे लय लय पडपडतात active असतात. तो. हा हे गावठी. हे बघ मा काय लावतं टोक लावतं. हे बघ मग ठेवा ना. हे जे आहेत ना हे लय ऍक्टिव्ह असतात. पकडल्या ना हाती एकदम. पकडता. हे बघ डरल्या ना हाती. ए बाबा आलो होता बाहेर असा. जाऊ, बाहेर जाऊ. हे बघ. होय, टाक. हे लय ऍक्टिव्ह असतं. हे बघ 1 नंबर क्वालिटी. पिशवी पिशवी सोडत उचलता. हे नाही. बघ पिशवी पिशवी उचलल्या उचलल्या. त्याने. हे बघ पिशवी उचलल्या. शक्तिमान सोड. बघ पिशवी उचलल्या. जिया भावे जिया खा उचली. जिया का उचलला. आणि तू तोड नाही तर तोड. आता तुम्ही आता घाबरलाच तोडत की होता. काय. बा माका जमत नाही. हे आता तोडता. तोड तोड दोन नाही. जोरात जमणार. तुटत नाही ते. हे तर सुटतात तो. हा दे बघूया. सुटली शेतोटले. हा तोड. शाबाश. त्या दीपाली पण घाबरता आमचा तोडू का. लय मोठे आहेत ते खेकडे. तुटत नाही अक्षरशः. तो तर एक घुसलो आहे तो त्याच्यात. हा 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 असा तो बाहेर का. हा हा टाक तोडून. हा शाबाश जीत गये. ते का तोड नाही त्यात चावात तो. आहे तो तोडून टाक एकदा. मग काय नाही तुटलो. आता हात हलवतो आजी, एकदा सोडतो रे. बघा सुटलो तर चावात. तो तुटलो वाटता तो. तुटलो ना. नाही सुटलो नाही. तर फायनली आता हे डेंगे तोडलेले आहेत आणि हे तोडल्या आणि लय मोठे आहेत. बापरे व्हिडिओ छोटे वाटतात पण लय मोठे आहेत. हे काहीतरीच मोठे डेंगे आहेत हे. बापरे किती वाटतं या डेंग्यांची. एवढं मोठं डेंगू आहे हो बघा. आणि खास आम्ही बेंगुर्ला असून माणसं बोलवलेली आहेत डेंगे तोडूसाठी. पहिले आमचा उगाच नुसता घाबरता. माहित काय केवढे मोठे होते. लय ऍक्टिव्ह होते आणि लय फडफड. हेंका तोडूचा लय मोठे हाय. त्यांका टेकवटे आहे वाटतं. हा ह्यो न मादी आहे. मादी आहे. उघडे ना ते त्यांचे तोंड उघडून असते बघा. या सुटले होते त्यांचे. बांधलेला सोडलेला बघ चावा तुका. सावकाश घे. थय थय बघ हात देत.
अरे थय थय ते बघ हात हा आयत्यान पकड चावा तुका ए हा हा तुटली बाबा घे सावकाश माका ही भीती वाटत हा पप्पाला भीती वाटते आजी नाही पप्पाला बाथरूमला घेऊन जातो ना बसून साफ करीत मग आई हा हा चाल चल दीपाले नुसताच घाबरता हो तुम्ही नाही हो वाका तोडते काय एक पण तोडला नाही अरे तोडले असते मी तर काय तोडायचं ना तेव्हा ते ऍक्टिव्ह होते नेमका तोडलं असते तोडायचं आता नेक्स्ट टाइम मी तोडेन बघ तर फायनली आता दीपाली हे सुट्टी करून घेऊन येला दीपाली म्हणजे दीपालीच्या आईन केला सुट्टी केल्या हे बघा हे सर्व डेंगे हे आम्ही आता वेगळे करणार आहोत आई शपथ घेऊ बघ कसलो हातो डेंगो हे तर लय मोठे डेंगे आहेत हे ते एक्सपोर्ट क्वालिटी बाहेर पाठवते हा हे डेंगे वेगळे ठेवल्याने हा 4 आहेत ते 2 कुर्ल्यांचे हे बघा एकत्र रवाच त्याचा कलर पण वेगळोच आणि हे सर्व पेन हे लाल हे लाल आणि हे जरा हिरवं ब्ल्यू निळे सर हे एक्सपोर्ट क्वालिटी आहे आणि हय हे पेंदे आहेत तर 2 ताटा भरलेले आहेत पण वाटतात काय हे 3000ची 3000ची सुरमय 3,800 रुपये जर 4,000 पापलेट एवढे झाले मग 4,000चा पापलेट आणला असतं तर आपण एवढाच झाला असता पण त्याच्यात सर्व खाऊक मिळतं ह्याच्यात वेस्टेज आहेत ना हे सर्व ह्याच्या आतमधलाच खाऊचा मासे खातात हा नाही उरले तर खाऊचेच आहेत तर माका गावातले लय आवडतात आणि हे रत्नागिरीचे गावातलेच आहेत 1 नंबर असतात आवाज काय तर खळखळीत आवाज येता टोपात खळखळ नाही वाटत वेगवेगळे करतो 2 वेगळे हा डेंगे वेगळे आणि हे पेंदे वेगळे घाण नाही यांका गावचे आहेत नाही त्यामुळे चिखलातले नाही ते मस्तच आहेत अगदी काय आलं राजवीर इलो राजवीर काय तू काय गुलामा मागाशी इला असतं तुका बघूक भेटले असते मोठमोठे खेकडे तुझ्या एवढे एक खेकडे होतो माहिता तुका नंतर व्हिडिओ दाखवतो हो बघ डेंगू बघ केवढो हातो डोक्यापेक्षा मोठा हे आता पेंदे धुवून घे मस्त पैकी दीपाली मॅडम काय काय करणार आहात ते आम्हाला जरा सांगा ह्या टोपात खेकडे घालणार ह्या टोपात खेकड्याचा रस्सो सुक्का आणि डेंग्याचा सुक्का आणि हे कशात टाकणार मिक्सर लावून टाकणार मिक्सर का लावून टाकणार मिक्सर लावून गाळून टाकणार ओके ओके आणि हा कांदा खोबरा केलंस तर आता ह्या डेंग्यासाठी ना हा हा कांदा खोबरा भाजून ठेवलेला फक्त आता मिक्सर का लावायचा आलं लसूणची पेस्ट म्हणजे तू सर्व रेडी करून ठेवलेलाच शांबू आहे हुशार असतो तर आता ह्या डेंग्यांसाठी मोठ्या टोपात डेंग्यांसाठी रस्सो करता म्हणजे तो आम्ही भाता वांगडा खाऊ आणि सोलकडी वगैरे नाही ना वेळ नाही वाटत ह्या करूकच आता वेळ जात कारण माका येऊकच 11:30 वाजले भांडूपूरसून तर रश्श्यासाठी काय काय टाकलं दीपाली कढीपत्तो कांदो आला लसूण आणि मिरची पेस्ट ओके ह्या सर्व टाकला त्याच्यामुळे स्मेल भारी येता हा हा आला लसूण लगेच फ्रेशच्या फ्रेश टाकल्यानंतर भारी लागतात तर आता हे सर्व टाकल्या ना दीपाली हळद तर ह्याच्यात कुर्ले टाक ना हा डेंगे हातानच टाक सर्व डेंगे एकत्र टाकलेले आहेत अवकाश पकड दीपालीचे आमच्या टोप कमी पडू लागले त्याच्यात नाही येणार ना ही एक कढई आहे आमची माशाच्या साराची पण त्याच्यात काय येणार नाही ह्याच्यात येत तर बघूया ह्याच्यात ह्याच्या हा अरे पण तो अल्युमिनियमचो आता काय एक दिवस खावा आणि मरा
पण तो मोठो झाला नक्की ॲल्युमिनियमचो. घासून खूप चांगलं. आता दीपालीन आपलो राखीव कोट्यातलो टोप काढल्या ना, कारण कढईत काय राहणार नाही हा. नाही रवणार. त्यामुळे ह्या राखीव कोट्यातलो काढल्या ना टोप ॲल्युमिनियमचो. एक दिवस. हा एक दिवस खातो आता काय करणार. आता ह्याच्यात मस्तपैकी पेंदो टाकणार हे ना. हो. पेंदो मस्त लागणार. डेंगे मस्त लागतील का पेंदे मस्त लागतील दीपाली सांग भाऊ. डेंगी. नाही नाही पेंदे चांगले लागते असं मला वाटतं. बघू आता कसं काय. मालवणी भाजको मसाला टाकलाय ना. आणि हे काय हळद. तर आता ह्याच्यात पाणी टाकून दीपाली शिजवून घेणार आणि ते उखाळो इलो काय त्याच्यात वाटाप टाकणार. होय ना मी बरोबर सांगलं. हो. आता माका समजूक लागला. ते पाणी टाकलं काय उखाळो इलो बघूया काय त्याचं झालं आता. तर चांगलं उकळ. हा उखाळो इलो मजबूत. तर आता कोकमा टाकल्या दीपाली ना आणि उखाळो पण इलो आणि स्मेल पण जबरदस्त येता आणि वाटा पण टाकल्या ना दीपाली. मस्त आता शिजा. पेंद्यांतूर वाटाप टाकल्या ना आणि आता डेंग्यांतूर वाटाप टाकता. हे बघा डेंगे. बघूया डेंगो दाखव. हे कसं झालो आता लाल. हो काय लाल. हो बसलो डेंगू आता मोठे हे बघ टाकल्या ना. आता एका कड इलेलो असा मस्तपैकी झालेला एक नंबर. तर आता फायनली सर्व रेडी झालं ना दीपाली. झाला बापरे. आणि ही ग्रेव्ही बनवलं आणि ही भातावरती रसो बनवल्या ना खेकड्याचो डेंग्याचो सारावर. हा. आणि ह्या एकदम सुका बनवल्या ना. पेंदे सुके बनवल्या ना. हे बघा. तर आता हे मोठे पेंदे आणि हे मोठे डेंगे तर आता हे घेऊन जातो आम्ही. ते का डेंगो. हे नको. तर आता सर्व जोग बसलेले आहेत आणि राजवीर का पेंदो नको डेंगो हवा. हे ते का डेंगो भावी तू घे जियाक देतो. खायला गरम हा. हो मग. हो देऊ ना. तर राजवीरच्या वाट्यात मोठो डेंगो इलेलो हा. मापाडाचे 4 हेंका सुटतील. हो या चौघांक 4 होतील ते डेंगे मोठे. तरी पौर्णिमा आता कोजागिरी पौर्णिमा तरी पण हा त्याच्यात डेंगो भरलेला मांस भरलेला हा इथं बघा. तर हा दीपाली आता माझी थाळी वाढता क्रॅप थाळी. तर मंडळी माझी थाळी खेकडा थाळी दीपालीने वाढल्या ना. हा चपाती आता बघ करकरा होता. हा चपाती हा रसो दिल्या ना आणि हो भरलेलो हा. हो बघा ह्यो पेंदो हा मस्तपैकी भरलेलो आणि ह्यो डेंगो जड अक्षरशः. हो बघा एवढं हातो बघा डेंगो. तर ह्यो सर्व डेंगो दिल्या ना आणि क्रॅप कटर आमचा हा. तर तिने ह्यो फोडणार कांदा लिंबू काकडी भात. तर असा भरगतचा आजचा कार्यक्रम हा. तर ह्यांच्याने करकारो लावले आहात डेंगे. यांच्याने सुरुवात केलेली आणि झाला पण. पकडा डेंगे फोडतो. लॉलीपॉप कसलो भरलेलो होतो बघ. एक नंबर. दात मजबूत आहेत ना. सगळी जेवण उठली ऐस तरी भाऊच्या पप्पानं सोडायचं. मी लहान काय बसलोय ना. केलं. ह्या काय केलं. एक डेंगो राहिलो. हो कसलो डेंगो लय मजा आली. आणि डोंबार काढूच आता चला. काय झाला काय केलं. तर म्हणजे खेकडे रेमटावलो आम्ही डेंगे तोडलो लय मजा येईल. भावी जियाच्या आजी का आणि मावशीक पण ते खेकडे आवडले. खरंच भारी होते. तुमका जर हे खेकडे हवे असतील तर तुम्ही सर्फर एक खेकडेवाले भांडूपचे थैसून तुम्ही मागू शकतास किंवा ते जाऊन घेऊ शकतास. भांडूप वेस्ट का खडी मशीन जवळ ते रविवारी 8 वाजल्यापासून असतात म्हणजे संपेपर्यंत म्हणजे 11-12 वाजेपर्यंत ते असतात.
थंय जाऊन तुम्ही घेऊ शकतास. आणि इतर दिवशी जर तुमका खेकडे हवे असतील तर त्यांच्या घराकडसून तुम्ही घेऊन येऊ शकतास किंवा ऑनलाईन मागवू शकतास. पण ऑनलाईन मागवायचे असले तर एक दिवस अगोदर ऑर्डर द्यायची लागता. मग तुमका खई ऑल ओव्हर मुंबई का खई तुमका ते पाठवतील. त्यांचा ऍड्रेस आणि नंबर मी स्क्रीनवर देते आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण देते. तुमका काय चौकशी करूची असली तर तुम्ही अजून पण चौकशी करू शकतास. खेकडे मस्त अगदी भरलेले होते, लय मजा आली. आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. जावा खेकडे खा, भांडूप का. बाय.